नमस्कार मंडळी, आरतीज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत। आज आपण अळंबीची भाजी बनवणार आहोत। एकदम साधी सोपी रेसिपी आहे। ही बघा, शेतात रुजून आलेली अळंबी आहेत। मध्ये पाऊस पडतो आणि मध्ये ऊन पडतं, त्यावेळी ही अळंबी रुजून येतात शेतामध्ये। ही आज मला मिळालेली आहेत। हे बघा, असे कळे असतात आणि काही अळंबी अशी फुललेली असतात, थोड्या वेळाने हे कळे फुलतात। हे बघा, अशा पद्धतीने। तर हे पहिल्यांदा काय करायचं, याच्यावर माती असते त्यामुळे ती धुवून घ्यावी लागतात स्वच्छ अशी। भरपूर माती असते। तर इथे मी पाणी घेतलेलं आहे एका भांड्यामध्ये आणि त्याच्यात मीठ घालायचं आहे आपल्याला। आणि त्याच्यामध्ये ही सगळी अळंबी जी आहेत ती पाण्यामध्ये घालून अर्धा तास अशीच ठेवून द्यायची। म्हणजे त्याच्यावर जी माती असणार ना ती जरा फुगणार आणि निघून जाणार। हे अर्धा तास मी इथे ठेवते आहे। अर्धा तास झालेला आहे। अर्धा तासानंतर मी आता ही अळंबी धुवून घेणार आहे। ही अळंबी व्यवस्थित अशी 3 ते 4 वेळा धुवून घ्यावी लागतात, कारण ह्याच्यावर माती भरपूरच असते। आणि बघा, अशा पद्धतीने साफ करून घ्यायची। देठ जे आहेत ते व्यवस्थित चोळून धुवून घ्यावे लागतात। आणि नंतर ती आपल्याला चिरून घ्यायची आहे। धुवून झाल्यानंतर ती व्यवस्थित अशी बारीक अशी चिरून घ्यायची। बघा, अशी इथे मी सगळी अळंबी चिरून घेतलेली आहेत। आता मी इथे एक कढई घेतलेली आहे। कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे आणि तेल छान गरम झाल्यानंतर वर आपल्याला कांदा घालायचा आहे। इथे मी 4 मोठे कांदे घेतलेले आहेत बारीक चिरून। आपण भाजी बनवतोय अळंबीची, त्यामुळे थोडा कांदा जास्तच लागतो। हा कांदा थोडा भाजल्यानंतर वर आपल्याला कोकम घालायची आहेत। जास्त घालायची नाही, तिथे मी 2 ते 3 घातलेली आहेत कोकम। आणि व्यवस्थित असं कोकम घालून कांदा भाजून घ्यायचा। त्याच्यानंतर इथे मी आता आलं घालणार आहे। बारीक असं किसून घेतलेलं आहे आलं, 1 चमचाभर। हे 1 चमचा आलं घालून घ्यायचं आणि हे पण छान असं भाजून घ्यायचं। आलं भाजताना छान असा वास येतो मस्त। आणि हे सगळं छान असं भाजल्यानंतर आपण वर अळंबी ओतणार आहोत। ही जी बारीक चिरलेली ना ती सगळी अळंबी घालून घ्यायची वर आणि कांद्यावर छान अशी परतून घ्यायची। कांद्याबरोबर ही अळंबी अशी परतून घेतल्यानंतर वर हळद घालून घ्यायची आपल्याला। मिरची पावडर घालून घ्यायची आणि चवीपुरतं मीठ घालायचे आणि हे सगळं एकत्र करून ढवळून घ्यायचं। आणि ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि 5 मिनिटं शिजवून घ्यायचं। पटकन होते अळंबी, पटापट शिजते, जास्त वेळ लागत नाही। हे बघा, मस्त असा वास येतो अळंबी शिजल्यानंतर। चवीला पण भारी लागते एकदम भाजी। वर कोथिंबीर घालायची आणि आपली भाजी बनवून तयार झालेली आहे अळंबीची। बाजारात बघा पॅकेट्स मिळतात ना, त्याची पण भाजी सेम अशीच बनवायची, पटापट बनवून तयार होते। ही भाजी तुम्ही चपाती बरोबर किंवा भाकरी बरोबर खाऊ शकता। तुम्ही नक्की बनवून बघा आणि मला कमेंट करून सांगा तुमची भाजी कशी झाली आहे ती अळंबीची। आणि आजचा माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा। थँक्यू।